असे म्हणायला हरकत नाही की या फुलांमध्ये निसर्गाची एक वेगळी कलाकारी बघायला मिळते. या फुलांच्या पाकळ्या बारीक बारीक अगदी केसासारख्या धाग्यांना जोडून एक गुच्छ तयार केले असावे असे दिसतात. पांढरे, गुलाबी किंवा लाल रंगाचे हे फूल दिसायला खूप आकर्षक दिसतात. या झाडाचे फूल आणि आकार चेहऱ्याला पावडर लावण्यासाठी वापरले जाणारे पफ सारखे दिसते. त्यामुळे या झाडाचे नाव पावडर पफ असे आहे. लहान लहान मुलांना आपण सहज सांगतो, अरे रात्रीच्या वेळी झाडेही झोपी जातात, म्हणून रात्र झाली की झाडांना हात लावू नये. या झाडाला बघून ते एकदम खरे ठरते, कारण सूर्य मावळल्यावर या झाडाची पाने स्वतःहून मिटतात आणि सूर्य उगवताच ते पुन्हा उघडतात, ते पण हिरवे हिरवे आणि फ्रेश. हे झाड घराच्या शोभेसाठी उत्तम आहे, पण याला थोडे पाणी आवश्यक असते. ज्या परिसरामध्ये मातीची गुणवत्ता कमी झाली असेल अशा जागेत पावडर पफचे हे झाड लावून घेणे उत्तम उपाय आहे. कारण हे झाड हवेमध्ये असलेले नायट्रोजन सहज शोषून घेतात आणि नंतर ते नायट्रोजन झाडाचे मूळ जमिनीत स्थायिक करतात, ज्यामुळे या झाडाच्या जवळपासच्या मातीची गुणवत्ता वाढते आणि पोषक तत्व कमी झालेल्या मातीच्या आरोग्यामध्ये सुधार होतो.